नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आणि आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे जीनियस ऑफ सायन्स. तर आज आपण शिकणार आहोत केमिस्ट्री, आणि केमिस्ट्रीमध्ये इम्पॉर्टंट जो पार्ट आहे तो म्हणजे थर्मोडायनॅमिक्स. आता थर्मोडायनॅमिक्स म्हणजे काय किंवा हा लेसन का इम्पॉर्टंट आहे, तर ह्या लेसनवरती खूप वेळा क्वेश्चन विचारलेले आहेत आणि तेच बेसिक क्वेश्चन्स आज मी तुमच्यासमोर त्याचे आन्सर देण्याचा प्रयत्न करणार आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर फर्स्ट वन आपण बघूयात, व्हॉट इज थर्मोडायनॅमिक्स. थर्मोडायनॅमिक्स म्हणजे काय आणि त्याची डेफिनेशन काय हे आपण बघूयात. द थर्मोडायनॅमिक्स इज द ब्रांच ऑफ सायन्स विच डील्स विथ द डिफरंट फॉर्म्स ऑफ एनर्जी, द क्वांटिटेटिव्ह रिलेशनशिप बिटवीन देम अँड द एनर्जी चेंज दॅट ऑकर इन फिजिकल अँड केमिकल प्रोसेस. अशी डेफिनेशन आहे. पण आता आपल्याला इझी आणि सोपं म्हणजे समजण्यासाठी मी याचे थोडे छोटे पॉईंट्स काढले आहेत, म्हणजे डेफिनेशन पण लक्षात राहते आणि आपल्याला लर्न करायला इझी जातं. मग काय द थर्मोडायनॅमिक्स म्हणजे, थर्मोडायनॅमिक्स या शब्दामध्ये थर्मो या शब्दाचा अर्थ होतो हीट किंवा एनर्जी. मग या शब्दामध्येच त्याचा अर्थ लपलेला आहे. थर्मो मीन्स हीट किंवा एनर्जी किंवा टेम्परेचर. ओके, मग डेफिनेशन, तर थर्मोडायनॅमिक्स काय आहे? इट इज द ब्रँच ऑफ सायन्स. ती सायन्सची एक ब्रँच आहे. अँड त्याच्यामध्ये काय होतं, त्याच्यामध्ये जे डिफरंट फॉर्म आहेत एनर्जीची त्यांचा काय होतो स्टडी. इट डील्स विथ द डिफरंट फॉर्म ऑफ एनर्जी आणि द रिलेशन बिटवीन देम. म्हणजे डिफरंट फॉर्म आहेत एनर्जीचे, त्याच्यामध्ये काय रिलेशन आहे त्याचा स्टडी आपण थर्मोडायनॅमिक्समध्ये करतो. अँड एनर्जी चेंज दॅट ऑकर इन फिजिकल अँड केमिकल प्रोसेस. आता जे डिफरंट फॉर्म आहेत एनर्जीचे, मग त्याच्यामध्ये फिजिकली आणि केमिकली प्रोसेसमध्ये कुठले कुठले चेंज होतात, या सर्वांचा एकत्रित स्टडी म्हणजे थर्मोडायनॅमिक्स. ओके, मग काय लक्षात ठेवायचं? इट इज अ ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ द डिफरंट फॉर्म ऑफ एनर्जी अँड द रिलेशनशिप बिटवीन देम अँड द एनर्जी चेंज दॅट ऑकर इन फिजिकल अँड केमिकल प्रोसेस. तर थर्मोडायनॅमिक्सची डेफिनेशन आपली लर्न झाली, तर इथे आपला 1 मार्क क्लिअर होतो. त्यानंतर ज्या बेसिक कन्सेप्ट आहे थर्मोडायनॅमिक्समध्ये त्या आता आपण बघूयात. फर्स्ट वन इज अ सिस्टीम. आता नेमकं सिस्टीम म्हणजे काय हे आपण बघणार आहोत. द पोर्शन ऑफ द युनिवर्स chosen to study the thermodynamic property is called as a system. आता सिस्टीम म्हणजे काय? आता समजा आपण एक्झाम्पल घेऊयात म्हणजे तुम्हाला लवकर समजेल. एक कंटेनर आहे आणि त्यामध्ये आपण लिक्विड घेतलं आहे किंवा पाणी घेतलं आहे असं समजूयात. मग आपल्याला स्टडी कशाचं करायचं आहे, तर त्यात कंटेनरमध्ये जे पाणी आहे त्याचा स्टडी आपल्याला करायचं आहे. मग जे सिस्टीम आपण यूज करतो आहे कशासाठी, तर थर्मोडायनॅमिक स्टडीसाठी, म्हणजे त्याला काय म्हणायचं आपण, सिस्टीम. ओके, म्हणजे कंटेनरमधलं पाणी हे कशासाठी यूज करतो आपण किंवा ते कशासाठी चूज केलं आहे. कंटेनरमधलं पाणी हे एका युनिवर्सचा छोटासा पार्ट आहे आणि त्या युनिवर्सचा छोटासा पार्ट आपण कशासाठी यूज करतो आहे, तर थर्मोडायनॅमिक प्रॉपर्टीचा स्टडी करण्यासाठी यूज करतो आहे, म्हणून त्याला आपण नाव दिलं सिस्टीम. ओके, तर नेक्स्टमध्ये आहे सराउंडिंग. मग आता सराउंडिंग म्हणजे काय की सिस्टीम ऑल अदर पार्ट ऑफ द युनिवर्स outside the system where the observation are made are called as a surrounding. म्हणजे आता साधं सांगायचं झालं तर सराउंडिंग म्हणजे काय, युनिवर्सच्या साईडचा जो पोर्शन आहे तो सगळा म्हणजे सराउंडिंग. आता युनिवर्समध्ये आपण हा छोटासा पार्ट घेतला आहे, त्याचा आपण थर्मोडायनॅमिक प्रॉपर्टीसाठी यूज करतो आहे, त्याचा स्टडी करतो आहे, म्हणून त्याला म्हटलं सिस्टीम. आणि याच्या आउटसाईड जेवढं काही पार्ट आहे त्याला आपण नाव देऊयात सराउंडिंग. किंवा आपण फॉर्म्युला जर केला तर त्याचा फॉर्म्युला काय येणार, सराउंडिंग इज इक्वल टू युनिवर्स मायनस सिस्टीम. युनिवर्स मधून जेव्हा सिस्टीम वजा केली जाते तेव्हा आपल्याला आन्सर भेटतं ते सराउंडिंग. ओके, हे डेफिनेशन पण विचारलं जातात, म्हणून याची मी एकदम असं स्मॉल कन्वर्जन करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर येतात ते टाईप्स ऑफ अ सिस्टीम. मग आता हे टाईप ऑफ अ सिस्टीम जे आहेत ते कशाच्या बेसिसवरती आहेत, तर एक्सचेंज ऑफ अ मॅटर अँड एनर्जी बिटवीन द सिस्टीम अँड सराउंडिंग. त्याच्यामुळे हे जे 3 टाईप पडतात टाईप ऑफ सिस्टीममध्ये, तर ते 3 टाईप कुठले, फर्स्ट वन इज ओपन सिस्टीम, सेकंड वन इज क्लोज सिस्टीम आणि थर्ड वन इज आयसोलेटेड सिस्टीम. मग तो ओपन सिस्टीमचं एक्झाम्पल आधी घेते आणि मग तुम्हाला समजवते. आता समजा आपण एक बिकर घेतला आहे किंवा कंटेनर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये पाणीच आहे, तर आपण काय करतो की पाण्याला आपण हीट दिली. हे कंटेनर आहे आणि त्याच्यामध्ये हे वॉटर आहे.
आणि आपण खालतून त्याला अशी हीट देतोय बर्नरने. तर मग काय होतं की जेव्हा आपण पाण्याला हीट करतो तेव्हा काय होतं की पाण्याचं जे व्हॉल्यूम आहे ते कमी होत जातं आणि एनर्जी कशी होते इन्क्रीज. पहिल्यांदा टेम्परेचर कमी असेल पण जसं हिटिंग प्रोसेस चालू होते तसतसे त्या वॉटरला एनर्जी मिळते किंवा टेम्परेचर इन्क्रीज होतं आणि व्हॉल्यूम कसं होतं लेस. मग याच्यावरून आपल्याला हे समजतं की ओपन सिस्टीम इज अ सिस्टीम दॅट कॅन एक्सचेंज बोथ मॅटर अँड एनर्जी विथ इट सराउंडिंग इज कॉल्ड ॲज अ ओपन सिस्टीम. मग इथे फक्त लक्षात ठेवायचं की इथे व्हॉल्यूम लेस होतं आणि एनर्जी इन्क्रीज होते, म्हणजे बोथ एक्सचेंज मॅटर अँड एनर्जी. व्हॉल्यूम म्हणजेच आपण इथे सायंटिफिक किंवा केमिस्ट्रीच्या भाषेत काय म्हणूयात तर मॅटर. मग इथे मॅटर आणि एनर्जी आपली काय होते एक्सचेंज होते. कशामध्ये तर ओपन सिस्टीममध्ये. त्यानंतर येते ते आपली क्लोज सिस्टीमचं एक्झाम्पल बघूयात. चहाचंच किंवा पाणी उकळतं असं एक्झाम्पल घेतलं. आपण कंटेनर घेतलं आहे त्याच्यामध्ये पाणी आहे आणि पण आपण वरतून एक प्लेट ठेवली किंवा झाकण ठेवलं आणि खालतून हीट दिली आहे. तर इथे काय होणार की मॅटर पाण्याची जरी वाफ झाली तर ती पुन्हा झाकणाला टच होऊन पुन्हा ते पाणी कुठे जाणार कंटेनरमध्येच. पण इथे मॅटर ॲज इट इज राहणार कारण पाणी ॲज इट इज, बट एनर्जी इज चेंज. बरोबर ना की पाण्याची वाफ होईल पण ते वाफ जर परत त्या पाण्यामध्ये मिक्स होती तर त्याचं व्हॉल्यूम कमी जास्त प्रमाणात थोडंसं होऊ शकतं कमी, पण एकदमच चेंज होईल असं काय त्याच्यामध्ये दिसणार नाही. म्हणजे क्लोज सिस्टीमचं एक्झाम्पल आपण हे लक्षात ठेवूया. त्यानंतर येते ती आयसोलेटेड सिस्टीम. अ सिस्टीम दॅट कॅन नॉट एक्सचेंज आयदर मॅटर ऑर एनर्जी विथ इट सराउंडिंग इज कॉल्ड ॲज अ आयसोलेटेड सिस्टीम. आता आयसोलेटेड सिस्टीममध्ये काय होतं की इथे एनर्जी पण चेंज होत नाही, एनर्जी अँड मॅटर डज नॉट चेंज. आता याचं सोपं साधं उदाहरण घ्यायचं म्हणजे आपल्या घरामध्ये थर्मास तर सगळ्यांनाच माहीत असतं. त्याच्यामध्ये आपण चहा भरतो बरोबर. तर चहा किंवा गरम किंवा एखादी थंड वस्तू ठेवतो तर त्याच्यामुळे काय होतं की जी एनर्जी असते त्या थर्मासची ती पण कमी होत नाही. म्हणजे हॉट जर असली वस्तू तर हॉटच असते आणि कोल्ड असली तर कोल्डच असते. म्हणजे एनर्जी काय असते ॲज इट इज. आणि मॅटर असतो मग त्याच्यामध्ये आपण कुठले फील केले चहा म्हणा किंवा थंड काहीतरी ज्यूस वगैरे ठेवला आहे तर तो सुद्धा ॲज इट इज असतो. म्हणजे आयसोलेटेड सिस्टीममध्ये एनर्जी अँड मॅटर चेंज होत नाही. ओके. माझं आपण काय काय बघितलं आहे सराउंडिंगमध्ये. थर्मोडायनॅमिक्स म्हणजे काय, थर्मोडायनॅमिक्सची डेफिनेशन, बेसिक कन्सेप्ट, सिस्टीम आणि सराउंडिंग आणि टाईप ऑफ सिस्टीम, ओपन, क्लोज आणि आयसोलेटेड सिस्टीम. यामध्ये इथपर्यंत तर आपल्या लक्षात आलंच पाहिजे आणि हे खूप बेसिक आहे त्याच्यामुळे हे लक्षात येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण बघूयात की टाईप्स ऑफ प्रोसेसेस. पहिली टाईप आहे जी आपली आयसोथर्मल. हे बघा मी तुम्हाला एकदम इझी म्हणजे डेफिनेशन तर लिहिणं मस्ट आहे पण आपल्याला लक्षात कसं ठेवायचं याच्यासाठी मी छोटे छोटे पॉईंट जे नोट डाऊन करते ते तुम्ही करत जा. ते छोट्या पॉईंटवरनं आपल्याला लगेच क्लिक होतं की अच्छा हे ना तर हे आपण वाचलेलं होतं. आता आयसोथर्मल प्रोसेसमध्ये काय होतं की अ प्रोसेस विच कॅन द टेम्परेचर ऑफ द सिस्टीम रिमेन कॉन्स्टंट थ्रू आउट द ट्रान्सफॉर्मेशन. आता थर्मल म्हणजे काय मी तुम्हाला मागाशीच सांगितलं होतं एनर्जी किंवा टेम्परेचर. आता थर्मल शब्द आला म्हणजे इथे नक्की टेम्परेचर हा शब्द तुम्हाला क्लिक झालाच पाहिजे. त्यानंतर इथे टेम्परेचर काय असतं कॉन्स्टंट. एवढं जरी लक्षात ठेवलं तुम्ही डेफिनेशन इझिली लिहू शकता. फक्त आयसोथर्मल इज अ प्रोसेस इन विच द टेम्परेचर ऑफ द सिस्टीम रिमेन कॉन्स्टंट थ्रू आउट द ट्रान्सफॉर्मेशन. म्हणजेच डेल्टा टी इज इक्वल टू 0. आणि मी जी आज घेते ते सगळे डेफिनेशन विचारलेले आहेत तुम्ही बघू शकता. 1 मार्क्स इच डेफिनेशन आहे आणि त्या आपला एकसुद्धा मार्क जायला नको म्हणून आज बेसिक कन्सेप्टवरती मी जास्त फोकस करणार आहे. सेकंड वन इज आयसोबेरिक. आता आयसोबेरिक प्रोसेसमध्ये काय होतं की एनी प्रोसेस विच कंडक्टेड इन अ सच अ वे दॅट द प्रेशर ऑफ द सिस्टीम रिमेन कॉन्स्टंट थ्रू आउट द चेन इज कॉल्ड एज आयसोबेरिक प्रोसेस. मग इथे पहिल्या प्रोसेसमध्ये डेल्टा टी इज इक्वल्स टू 0. सेकंडमध्ये आयसोबेरिकमध्ये डेल्टा पी इज इक्वल टू 0. तर इथे प्रेशर काय असतं कॉन्स्टंट. बघा असं छोटे छोटे जे पॉईंट आहेत ना त्याच्यामुळे आपल्याला लगेच क्लिक होतं आणि आपला जो ब्रेन आहे खूप म्हणजे खूप
व्यास्ट त्याची कॅपॅसिटी आहे कॅपेबल करण्याची कुठली गोष्ट. त्याला फक्त जरा क्लिक करा की नाही मला याचं उत्तर माहिती आणि मला ते मिळालंच पाहिजे. एक्झाममध्ये मला हे लिहायचंच आहे आणि मला हे लक्षात ठेवायचंच आहे. मग बघा तुम्हाला कसा रिस्पॉन्स देतो आहे. थर्ड वन इज अ आयसोकोरिक. आयसोकोरिक प्रोसेसमध्ये काय होतं की any process during which the volume of the system remain constant is called as a isochoric. इथे delta V is equal to 0 and volume is constant. आपली फोर्थ वन जी येते ती आहे ॲडियाबॅटिक प्रोसेस. या प्रोसेसमध्ये काय होतं की अ प्रोसेस इन विच देर इज नो एक्सचेंज ऑफ हीट बिटवीन द सिस्टीम अँड इट्स सराउंडिंग इज कॉल्ड ॲज अ ॲडियाबॅटिक प्रोसेस. म्हणजे इथे हीट म्हणजे काय आपण कशी रिप्रेझेंट करतो तर क्यूने. इथे क्यूची व्हॅल्यू काय येते 0 कारण इथे एक्सचेंज ऑफ हीट होतच नाही. कशामध्ये तर सिस्टीम आणि सराउंडिंगमध्ये. सिस्टीम आणि सराउंडिंगमध्ये हीटची जी ट्रान्सफॉर्मेशन आहे ते होत नाही. म्हणजेच काय ॲडियाबॅटिक प्रोसेस. तर मित्रांनो आज आपण इथपर्यंत शिकलेलो आहोत. आपण पुढे थर्मोडायनॅमिक्सचे जे 3 लॉज आहे ते नेहमी विचारले जातातच आणि मी मोस्टली अशाच व्हिडिओ बनवते की जे क्वेश्चन नेहमी विचारले जातात आणि त्यात आपले मार्क्स जायला नको म्हणून ते फोकस करते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात 3 टाईप्स ऑफ द थर्मोडायनॅमिक्स म्हणजे त्याचे 3 जे लॉज आहेत ते बघणार आहोत. तर अशा नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपला चॅनल. त्याचं नाव आहे जीनियस ऑफ सायन्स. आणि तुम्हाला काय शिकायला आवडेल किंवा तुम्हाला कुठला टॉपिक कळत नाही आहे त्याबद्दल तुम्ही मला कमेंट करू शकता. मग मी तुमचा जे क्वेश्चन आहे त्याचा आन्सर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. व आमच्या जुन्या व्हिडिओची जी लिंक आहे जी तुम्ही बघितलेली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. सो ती बघा आणि तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा व्यक्त करते. आणि शेवटी इतकंच म्हणेल की रिस्पेक्ट अवर नेशन अँड बी हॅपी, कीप स्माइलिंग. बाय बाय.